बरी बघा हे खायला लई टेस्टी राहते तर ना आमच्या इकडं ना दीपोळीत बनतेतच ह्याचं दळण पण करतात वेगळं आणि बनवित येतं हे तेल लाकात बिलकट काय असे होत नाहीत असं वाटत नाही की तळलेत हे म्हणून बघा मी तुम्हाला दाखवते लईच खुसखुसीत होते आणि टेस्टी होते ते बघा हे थोडे जाडच असते तर एवढे पत्तळ नसतात लाटायचे बघा बघा माझ्या हाताला तेल आले एक तरी बघा बिलकुल ह्याला तेल येतच नाही तुम्हाला असं असं वाटन की भाजलेत का काय इतकं म्हणजे बिना तेलाचं आहे बघा माझे व्हिडिओ अगर आवडत असतील नवीन असतान तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका तर चला आपण बघू कोंडोळ्याचा व्हिडिओ. नमस्कार मी गीता ढास. आज आपण ना आमच्या मराठवाड्यात आहेत का दीपोळीत खास आयटम बनतो घरोघरीच बनतो असं ना ह्याचं स्पेशल दळण पण दळून आणते तर पण मी गावाकडं नसल्यामुळं ना मी नाही दळून आणलेलं मी आपल्या घरातल्याच पिठापासून तुम्हाला तसं आयटम बनवून दाखवते. कोंडोळे नाव आहे त्याचं आमच्या गावाकडे ना हे घरोघर बनतं तर त्यासाठी मी ना घेतल्या तर एवढ्या हिरव्या मिरच्या ह्या कमी तिखट आहेत म्हणून जास्त घेतल्यात आणि जिरी लसूण वा आता आपण ह्याची थोडी मोठी पेस्ट बनवायची आपल्याला बारीक नाही करायचं असं चालू बंद मिक्सर करून थोडी मोठी मोठी ह्याला दळून घ्यायची आपल्याला. हे बघा मी असं दळलं हे तर असंच दळायचं आपल्याला मोठं मोठं बघा असं बारीक नसतं गावाकडं उकडावर दळतात ना ते मोठ्यालाच असते मिरची त्याची टेस्ट लई भारी आहे ती पण आपण आता सिटीत पण करू शकतो बघा असं मोठी पेस्ट. तर आपण आता पीठ घेऊ हे गव्हाची एक वाटी पीठ आहे चाळून घेते मी व्यवस्थित मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे आणि एक वाटी ज्वारीचं पीठ अर्धी वाटी आपल्या हरभऱ्याच्या डाळीचं पीठ हे तीन पीठं मिक्स करून आपल्याला बनवायचं आहे आता ह्याचं. तर मी गव्हाचं दीड वाटी पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी आता ज्वारीचं घेणार आहे आणि अर्धी वाटी हरभऱ्याच्या डाळीचं आपल्याला एवढं पिठाची मात्रा घ्यायची. मी आता पीठ चाळून घेतलेलं आहे डाळीचं नाही चाळलेलं मी कारण आताच ते पीठ चाळून डब्यात भरून ठेवलेलं होतं. आपण टाकू आता ह्याच्यात हळदी नंतर टाकायची कोथिंबीर कोथिंबीर जेवढी असेल ना तेवढी टाका कोथिंबीरीने लई चांगली लागत इथं आणि आता आपण मिरची आणि ते लसूणची पेस्ट केली ना ते टाकू ह्याच्यात सगळं. आता आपण ह्याच्यात ना नमक टाकू म्हणजे मीठ टाकू तुम्ही जेवढं खाता ना मीठ त्या हिशोबाने मीठ टाका ह्याच्यात आणि थोडं थोडं पाणी ओतून आपण ह्याचा ह्याचा एक गोळा बनवून घेऊ कडक कडक असं म्हणजे पुऱ्याला पीठ कसं असतं ना तसंच मळायचं आपल्याला आता हे पीठ. आता आपण थोडं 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 पाणी ओतून असं ह्याचा गोळा बनवून घेऊ. तुम्हाला आता मी गोळा बनविल्यावर दाखवते. तर बघा आपल्याला असं पीठ मळून घ्यायचं आहे असं मळायचं बघा. आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि ह्या असे पिठायची लाटी का तोडून घ्यायची आणि आता आपण लाटायची. पहिल्या बायात ना हातावणी करीत होत्या पण हा आपण ना लाटणार आहे तर लाटून कोंडोळे करणार आहेत आपण हाताने नाही करणार हाताने पण येते तर पण टाईम लागेल हाताने आणि मी एका हाताने मोबाईल पकडून एकाच हाताने शूटिंग करते त्याच्यामुळं मी आता लाटून घेते पुऱ्या आणि नंतर तुम्हाला दाखवते. माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा विसरू नका. आणि हां लाटीला ना आपल्या ह्या तेल लावून लाटायचं आहे आपल्याला. आम्ही तेल लावून लाटत असतो जर तुम्हाला नसलं जमत तेल लावून तर तुम्ही ह्याला पीठ लावून सुद्धा लाटू शकता व्यवस्थित ती पीठ लावून पण. बघा मी एवढी लाटली अशी गोल ही अशी लाटली आता आपण हिला ताटात साईडला ठेवायचं आणि डबल तेवढंच पीठ घ्यायचं असं हे गोल बनवायचं आणि बघा वाटीत मी तेल ठेवलेलं आहे गार कढईतलं गरम घेण्यापेक्षा आणि मी तेल माझं ना वेगळ्या कलरचं दिसतं ना ते मी सरसोचं तेल यूज करीत असते रिफाईंड सरसो. देख बघा हे असं लाटायचे आता आपल्याला आणि हे फाटत पण कधी कधी काट हे नाही असं की फाटत नाहीत अगर असे मिक्स असतं ना हे पीठ त्यामुळे फाटत येत पण कधी कधी लाटतानी बारीक मोठं पीठ असलं तर. आता मी डायरेक्ट आता तुम्हाला तळताना दाखवते. बघा आपलं तेल तापलंय आता आपण कोंडोळे सोडू त्याच्यात आणि हे ना थोडं साईज लाईक असं जाड करते तर एकदम पातळ नाहीत करीत पुऱ्यासारखं पातळ नाही करायचं ह्याला
थोडं जाडच ठेवायचं आणि हे कुंडळे आहेत का जसे जसे शिळे होते ना तसे तसे ह्याची टेस्ट लय भारी येते। हा परिणाम आहे एका हाताने मोबाईल धरायचा आणि एका हाताने तळायचा, त्याच्यामुळे याने उलटत नव्हतं मला। असे तळायचे लालसर आणि जसे जसे शिळे होतात ना तसे तसे आणखी रस टेस्ट वाढते। महाराष्ट्रात नाही पाहुणे येऊ द्या काही येऊ द्या, दीपावळीत हे 100% बनतेतच। पाहुण्याला पण जेवणामध्ये हे कोंडळे बनवितेतच आमच्या इकडं। कुणाच्या कुणाच्या इकडं बनवितात सांगा कमेंटमध्ये, अगर काय नाव आहे तुमच्या इकडं ह्याला, आमच्या इकडं कुंडुळे तुमच्या इकडं काय आहे। आता मी तळून घेते आणि दाखवते तुम्हाला सगळे। बघा असे फुगत येतं हे आणि खायला लई टेस्टी लागते। तर आमच्या मराठवाड्याकडचे जर बघत असतील तर त्यांना माहिती की हे किती बनतात आमच्या गावाकडं। ह्याचे 10-10 किलो 5-5 किलो असं दळून दळून आणतात बाया आणि बनवतात हे। तर बघा आपले ताटातले बी सगळे असेच फुगलेले आहेत। बघा आपल्या किती छान बनल्यात आणि लई भारी फुगल्यात आहे सगळ्यात। ह्याला कढी बरं खातात किंवा ना दह्या बरं, नाही तर असे कुणी कुणी आमच्याकडं भाजीबरोबर पण खातात। हे खायला टेस्टी लागतं आणि जशा जशा या शिळ्या होतात ना तशा तर आणखीनच भारी लागतात। अगर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।